नाही नाही इकडे इकडे अजून चाल ग चांदरा ओढी आली या बांद्रा. मावशी लागतात. आता आम्ही नदीवर चाललोय. अरे ती झोपली आहे बघ. कोण झोपली आहे? ती लोक झोपली. झोपली आहेत बघ कशी ती. टाटा डिश टीव्ही सर्वीकडे आहे मम्मी. होय. आम्ही चाललो कपडे धुवायला नदीवर. साबणाचं घेतलं जरा एक न्यू एक्सपिरियन्स ना मम्मी नदीचा. नदीचा. हा पहिले आम्ही तिकडे धुवायला जायची ना म्हणून म्हटलं बाबेला जाऊया आपण धुवायला कपडे. अरे ती ह्याचा पडला का वन्नी वन्नी सोडू काय का त्याला बांधून ठेव. कोणा तिनू त्याला का बांधताय असंच? कोण आहे तिथे बोकवलं का काय तो मगात पण आलो. आमची फास्ट गाडी पुढे आहे एकदम. माझी एक्सप्रेस आहे. मम्मीची गाडी स्लो झाली आहे झाली. मम्मी जंगलातून आहे एकदम रस्ता. हा हा मम्मी किती वर्षातून असं जातोय ना आपण इकडून. ह्याला पाऊल वाट म्हणतात ना मम्मी. पायवाट. चला उतरा आरामात उतरा. आता हा रस्ता बघा लाल लाल लांब लचक. इकडून बघा गाव बघा किती शांत आणि वातावरण एकदम भारी आहे. हे नदी आता आता पाणी नाही ना ह्याच्यात. पाणी कमी आहे पाणी. पावसात पूर्ण भरत असेल ना ह्याच्यावरती. खाली बघा किती आहे ते. ही लेवल तर त्याची होतेच आणि तिथून पण जातं पाणी त्या साईडला रस्त्याने. ही माझी लाकडं आहेत तिथे जमवून ठेवलेली. आता मी नंतर नेणार ही वाली ताप शेकण्यासाठी ठेवली आहे ऊन लागण्यासाठी. जरा ओलसर आहेत ना. त्याच्यात जमवते या बागेमध्ये. या बागेमध्ये मी जमवते लाकडं. करंदेकरांचा म्हणजे ते बामण कोण नाही मला ओरडत. मी ते हात धरू काय नको. पण आणायची घेऊन मी पण यायची. वैवट नाही ना आता इकडे. वैवट नाही जास्त कोण कोण आहे. हा नाही तर पहिला सगळं मोकळा होता. मी एकदा बोक्याला शोधायला आले होते इकडे. बोक्याला ते दिसू देत सगळं. आता वाटा साफ करत चालली. तो आनंदाचा येतो ना आधी. प्रेमा आता ही माहिती आहे. अद्रक पाणी लावायचं आहे बा. त्याच्यामुळे सुकले ते सर्व झाड. हे सगळं बघा आरामात. चला आते चाले अंगोलीला. पाणी बघा. मासे पण आहेत मी त्याच्यात थोडे छोटे छोटे. ते पण आहेत. मी बसते मी दमली. बस बस तुम्ही आता इकडे या ह्याच्यावर बसा. हात पकडते मी. नको नको अशी नको जाऊ चपलानी. चपला काढा हवी तर. चप्पल मी हात पकडते. मला आता पहिल्यासारखी डेअरिंग नाही खरं. मी आता घाबरते. नाही बरोबर पडलं पिडलं तर भारी पडायचं ते. तर अजून म्हणून ते गावच्यांना सवय असते ती. आता त्यांना सवय आहे ती आहे. इकडे स्लिपरी काय नाही काय असणार. असणार पाय. आजींचा पकडणं. आजी जाऊ नका पुढे. पाणी तसं खोल नाही आहे. पाणी खोल नाही आहे. पाऊस असला लय पाणी होता. हे इथपर्यंत हे बघ याच्यावर कपडे धुवायचे. हे मस्त वाटतं ना असं नॅचरल. कपडे धुवायचे. हे बघ आजी बघ काय करतायत.
हातपाय धुवायचे बघ. पाणी बघ किती मस्त आहे. चांगलं आहे ना पाणी. होय. हे बघ मी काढले ना ते धुतलेलेच नाही. हा गणपतीचे ना. गणपतीचे. अगं राहिले ते राहिले. राहिले ते राहिले. इथे बाजून जा. पावडर आहे त्याच्यात. ते काय लय धुवायला नाही लागणार आहे. हे बघा पाणी. मावशी बघा पप्पू बघील बघील मावशी डुबकी मारेल बघ. हा मारता मावशी डुबकी. है ना. हा जाता जाता बघ. आमची आजी लय हौशी आहे. आम्ही पहिले डुबकी मारायचे. शेवटी पण घालते पण पाणी मोठं हो. पाणी मोठा पाहिजे. पाणी कायच नाही हे बघा हे आटलं पाणी आता. फक्त इकडे जरा इकडे जरासा खाली आहे बस. हा काय पेवणी घालूच नाही. हा पोवानी नाही येणार त्याच्यात. कमी पाणी आहे ना. तू इकडे झाला. मग इकडे शूट बीट करा फोटो काढायला किती मस्त आहे इकडे. हा मस्त आहे. हे तिकडे का कपे आहे त्या दगडावर? ते बघा ते त्या मोठा दगड दिसतोय बघा तिकडे किती. 20 वर्ष तर झाले असतील. हा जास्त जास्तच झाले. जास्त. इथे सर्व म्हणजे माणसं. होता माझ्या कधीतरी गावाला गेले की हे दाखवणार कपडे धुवायची जागा. इकडनं ये जा. इकडनं घेते वर. मी नाही नाही पण इकडनं येऊ शकतो तुम्ही. नाही मी येणार. मम्मी नाही येणार आता. याच्यावर फोटो मस्त येतील. आता डरपूक झाली. नाही एकदा पडली ना मम्मी वाद झालं तेवढी. बाद झालाय. घरातच पडले की बाद झालाय. तेव्हा मावशी बघ. काय अंघोळ नको करू. आधी नको. आता इकडचे दगड बघ ना कसे आहेत ना वेगवेगळे आहेत ना. दगडा बघ ना. हे बघा इथे बसा ना वहिनी याच्यावर बघ. मावशी तर येणार आहे माहिती आहे का. आजी बघ डायरेक्ट चढली दगडावर. आता पाणी कमी आहे. मम्मी मुंबईला ना एक थेरपी असते. पाण्यात ना पाय ठेवायचे आणि मासे येऊन ना पायाला गुदगुले करतात. हा पाण्यात पाय ठेवायचे आणि मासे येऊन गुदगुली करून असं वेगळं वाटतं का. किती आले. हा हे बघा ते पायावर बघ त्याच्या पायावर. हे पायावर बघ किती आले. तेच दाखवणार होतो. इकडे चावतायत. थांबा पाणी स्वच्छ होईल. इकडे फ्री सर्व्हिस आहे इकडे हा हे बघ चावताय. है ना पायात. हा त्याला आज मला गुदगुल्या होतातच. है ना. मी कपडा बांधते नाही तर मग हा? म्हणजे हे मुंबईला मग पैसे घेतात. इकडे फ्री सर्व्हिस आहे गावी नॅचरल. हे वाकायच नको. होय. असं असे कर असे. मी चुकते. पपीता झाल्यावर त्याला आता असं थंडी लागेल. हे काजू बघ हे सगळे पाण्यात पडतात पिकल्यावर. इकडे पाणी आणि वरतीच काजू आहे बघा. वरतीच काजू आहे. सगळे पाण्यात पडतात. हे बघा दिसले काजू. हा पूर्ण काजूचं झाड बघा तिकडून आलेलं आहे. मावशी हळूहळू पाण्यात चालली. मावशी थोडी थोडी करत पुढे पुढे चालले. हा थोडे थोडे करत बघ. लहान मुलं कशी मम्मी लक्ष नाही की पुढे पुढे जातात. नाही ना वर पुढे पुढे जातात. तेव्हा आगोलीला गेले. पाणी कमी आहे म्हणतात. त्यांच्या प्रमाण पाणी नाही आहे. हा पाणी कमी आहे. हे तुला म्हातारी बाई हवी होती ना. फुगडी घालायला. फुगडी घालायला. फुगडी पण घातली. मी ना तिकडनं हे सोडायचं माहितीये काय केळीचा खांब तो ते तिकडनं आणायचं ना थोडी पुढे लावायची. हा इथे इथे जास्ती आहे. बरे 4-5 जण पोरी. आरामात या. आरामात येतोय. आता वाढलं ना पाणी इकडे. हो पाणी वाढलं आहे. तिकडे मोठा आहे वाटतं पाणी. हा इकडे मोठा आहे बघ. आजी काय ऐकत नाही आल्या शेवटी बा आंघोळीला. अरे रा अरे रा अरे रा. हरे कृष्णा. हे सद्गुरू बाबा. अरे वा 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 वा. पाणी कमी दे. पाणी मोठं आहे तिकडे. अरे पाणी कमी आहे. मोठा नाही. वा वा वा. भूक नाही खाणार. कमी आहे पाणी. अरे का पाणीच्या हात फिरव पाणी माफ करणार. नाही, आजी आज आज तुम्हाला बघून इकडे मोठा पाणी आहे. पाणी कमी आहे एकदम. मोठं पाणी हा होता असं पेवणी घालून असं घालायची अशी पेवणी म्हणजे लांब होऊन अशी आजीची कमेंट बघ आता किती येतील आजीला. अशी पण पाय मारूक नाही मारणार. हा हाईट कमी आहे पाणी कमी आहे इकडे. पाणी कमी आहे. तर पेवतं मी नदी. नाही आता पेवलेलं तुम्ही थोडस. हा थोडंसं पेवलं. ऋषीच्या दिवशी ऋषी कागून करते मी पावसात. येता तुम्ही इकडे. मोठं पाणी असतं. या टावेलने पुसा या इकडे आता. बघा आमची आजी काय काय करते बघा. हे बघा गेली खाली. गेली खाली एकदा. इकडे आता खाली केली रे बा. तरी कंबरवर आहे. जय भोलेनाथ सद्गुरुनाथ.
हे कल्पना खाली आई महापुरुषा बाबा झाला शिवहरा पाय मारून नाही मिळणार मग पाणी हवा ना भीती हा वाटतं हे इकडे दगड आहे, समोर दगड लागायचं. दगड लागायची हा हा नको नको, एवढा हवा तर पेऊ गावात बरोबर आहे. बसा बसा मम्मी. आता बसून नाही आता मुंबईकर किंवा आमच्या इकडची येतील तिकडे आंघोळ करायला. आता ते बोलतील इकडची लाईफ मस्त आहे बोलतील. त्या बरेच दिवसांनी आंघोळ करून आले पोपट आजी इकडचं नाव काय आहे? हे पोपलडव पोपलडव म्हणजे पाणी पोपलडव म्हणजे इथे पाणी भरपूर होतं हा आणि पावसाच्या इथे उभा पण नाही तो राहणार एवढं पाणी येतं असं होतं आपण बसलोय म्हणजे वरतीपर्यंत पाणी असेल ना. दगडं भरतात या दगडाला लागतं बरं. आणि पाऊस कमी झाला तर जरा आपण इथे कपडे बुडवू शकतो आणि आता माणसं पण कमी झालीत, घराघरात नळ आलेत ना. आणि असा भोवरा मारतो पाण्याच्या या हा इथे फिरतो पाणी. कोण उतरत नाही या पाण्यात नंतर. 20-25 वर्ष झाली असतील तेव्हा आम्ही इथे कपडे धुवायला यायचे. पहिले ना. पहिले लग्न झालं तेव्हा. चला आता जाऊया. चला आता घरी जाऊया, झाले आत्याचे कपडे धुवून. चाल ग चांदरा ओढी आली या बंदरा मावशी लागताय दादाच्या लग्नाला येते कांद्या मी घेते दादाच्या लग्नाला येते. मावशी काय बोलतात गाणं माहितीये? काय बेगीन चल ग चंद्रा होडी आली आहे बंदरा. असं काय? हा ते गाणं. इकडे वाट नाही बरोबर राहिली आहे ना. होय. आजी गाणं बोलते ना आत्या असते. मला हसायला येत आहे, मग काय करणार, कारण ते बोलत नाही असलं काय. आजी राहिली पाठी आमची. आराम वजन झालं असेल ना. हा मग ते पाणी नाही गेलं त्याचं पूर्ण. हे डबके डबके पाणी असतो. हे सर्व भरून जातं मग ते. हे काय घेऊन आलात? सावून आहे ना माडाची चाल्याखाली. हे रस्ते कसे गावातले असे रस्ते ना. हो गावातले गावंडे रानातले मस्त पण एक्सरसाइज होते चांगली. या लाकडी मिळाली. लाकडा पण घेतली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आजी आंघोळ करत होती ते आधी पहिलं तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. 80 वर्ष उलटून गेलेले आहेत आजीला. या इकडे पेवणी घातली असती पण पण पाणी कमी. पाणी का आजी चांगलं पोहतात असं हातपाय हलवून. बघितलं मी. बापरे आम्ही पोहणार आहे. मी पण शॉक झालो आजीला बघून. हो मग कोणी 25 वर्ष पहिलं बघितलं असतं ना तर कमाल केली असती. आजीला कोणी ओळखू शकतं. पोहणारी आजी. तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि आजीचा पण कमेंटमध्ये लिहा चांगलं चांगलं काहीतरी. हो आणि आजच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. शिवहरा. शिवहरा शिवहरा बाय बाय बाय. बाय बाय.